बेकायदा बॅनरबाजीला चाप लावावाच लागेल आणि बॅनरबाजीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हा संताप व्यक्त केला। बॅनरबाजीमुळे शहर विद्रूप होत असल्याचं त्यांचं मत आहे। अधिकृत होर्डिंगवर जाहिरातबाजी करावी असंही फडणवीसांचं म्हणणं आहे। सर्व महापालिकांना अवैध बॅनर हटवण्याच्या सूचना दिल्या असल्याची माहिती फडणवीसांनी दिली आहे। मला असं वाटतं की निश्चितपणे याच्यावर कुठेतरी आपल्याला टाच आणण्याची आवश्यकता आहे। ज्यांना अशा प्रकारे फ्लेक्स लावण्याची खुमखुमी आहे त्यांनी जे अधिकृत होर्डिंग्स आहेत त्याच्यावर आपली जाहिरातबाजी केली पाहिजे। फ्लेक्स ते लावू नयेत। मी स्वतः सगळ्या महानगरपालिकांना सांगितलेलं आहे की माझ्या स्वतःचे जर आमच्या कार्यकर्त्यांनी अवैध फ्लेक्स लावले तर ते काढून टाका, ते ठेवू नका। आपल्याला कुठेतरी हे कडक करावं लागेल कारण आपली शहरं याच्यामुळे विद्रूप होत आहेत।